झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागीच्या काठी डाव मांडला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागीच्या काठी डाव मांडला, काढी फक्त भेटे सावलीला, लागला मृदुंग वाजा. चंद्रभागीच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागीच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रामकृष्ण. वाळवंटी चंद्रभागीच्या. आमची ही वारी गोवा टू पंढरपूर वयता आणि आमचे वारीचे नाव म्हणजे पथक आमची दिंडीचे नाव श्री विठ्ठल रखुमाई वारकरी संस्था मुळगाव. आणि बिचोली मतदार बिचोलीच्यान म्हणजे मुळगांवच्यान ही आमची गोंयांच्यान गेल्ली पहिली वारी. आणि ह्या फाटल्यान 10, 11, 12 अश्यो वारी येतल्यो. पयलीच आमची वयता आणि आमी 21 तारखेक पंढरपुरान पावता. ही वारी वता आसतना अखंड भजन नामस्मरण विठोबाचे भजन कीर्तन निरूपण हे सगळे. आणि तशीच आळंदी टू पंढरपूर जी ज्ञानेश्वर माऊलीची पालखी येता, तुकाराम महाराजाची पालखी येता देहूच्यान, तेच धर्तीचेर तेच काकडा अभंग म्हणून त्या तेजेर वारकरी संप्रदायाच्या पूर्ण नियमान ही आमची विठ्ठल रखुमाई वारकरी संस्था मुळगाव ही पंढरपुरान दाखल जाता. आणि हे वारयेन वता आसतना सगळे वैष्णव आमचे वैष्णव बांधव आमकां एकमेकाक सहकार्यान म्हणजे घरा चलयता तो धाकटो कुटुंब आणि ही वारी ही व्हडलें कुटुंब म्हणजे सगळी एकोपान सगळी एकत्र जावन ही वारी पंढरपुरान हसत खेळत वयता. रामकृष्ण.